ओम नमस्तस्मै गणेशाय ब्रह्मविद्याप्रदायिने यस्यागस्त्याय ते नाम विघ्नसागरशोषिणे ध्याये स्थिरेण चित्तेन गणेशं सर्वसिद्धिदं बुद्धिप्रकाशकं पूर्णं योगिनां हृदि संस्थितं स्वानन्देशं गणेशानं महावाक्यस्वरूपिणं तत्त्वमस्य कृतिधरं सिद्धिबुद्धियुतं भजे। जय गजानन। पुण्यनगरीचं ग्रामदैवत असणाऱ्या भगवान श्री कसबा गणपती जयती गजाननाच्या कृपेने सुरू असलेल्या या मालिकेमध्ये आपण मोरयाच्या विविध नावांचे अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतोय। त्यातले काही नावं आतापर्यंत आपल्याला असे गेले की जे आपल्याला नित्य परिचित होते, काही नावं असे गेले की त्याचा कधी विचारच केलेला नव्हता आणि त्याच्या मागच्या अर्थांचा आणखीनच विचार केलेला नव्हता। मोरयाच्या सहस्रनामावलीला जेव्हा आपण पठण करायला सुरुवात करतो तेव्हा अनेक नावं अशी आहेत की ज्यांचा अर्थ सहजतेने कळू शकतो। त्यातलं एक सुंदर नाव आपल्या समोर आहे, सुरानंद। अर्थ आपल्याला सहज ऐकल्याबरोबर लक्षात येऊ शकतो। दोन शब्द आलेले आहेत एकत्र, सुर आणि आनंद। सुरांना जो आनंद प्राप्त होतो, सुरांनी जो आनंद प्राप्त होतो त्याला सुरानंद म्हणतात। आपल्या समोर सहज अर्थ येतो। सुर शब्दाचे आता म्हणतात तशा पद्धतीने दोन अर्थ आहेत। ही सुर शब्दाचा एक अर्थ देवता, सुरांना आनंद ज्यांच्यामुळे मिळतो, म्हणजे सगळ्या देवता ज्यांच्यामुळे आनंदी होतात त्यांना सुरानंद असं म्हणतात। मग कुठून नियम आपल्या समोर हा अर्थ प्रसिद्ध होतो? त्याचं उत्तर दोन पद्धतीने आपल्याला करता येतं। मोरयाचं जे मुद्गल पुराण आहे त्या मुद्गल पुराणामध्ये मोरयानी जे वेगवेगळे अवतार घेतले, ज्यांना अष्टविनायक असं म्हटलं गेलं, ते जे वक्रतुंड एकदंत महोदर गजानन लंबोदर विकट विघ्नराज धूम्रवर्ण हे जे 8 अवतार झाले, या 8 अवतारांमध्ये त्यांनी देवतांवर आक्रमण करणाऱ्या, देवतांना पराजित करणाऱ्या राक्षसांचं निर्दालन केलं आणि देवतांना आपली जागा पुन्हा मिळवून दिली, त्यांचे स्थान पुन्हा मिळवून दिले, म्हणून देवतांना त्यांच्यामुळे आनंद झाला, म्हणून सुरानंद एक अर्थ। दुसरा हिशोब असतो, वेगवेगळ्या देवतांवर वेगवेगळे संकट येतात किंवा त्या देवतांना आपल्या कार्यामध्ये अधिक यश प्राप्त व्हावं असं जेव्हा वाटतं तेव्हा त्यांनी उपासना केलेले वेगवेगळे क्षेत्र आहेत। म्हणजे ज्या अधिक महिन्यामध्ये सध्या आपण एकमेकांसोबत हा संवाद साधतोय त्या अधिक महिन्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून सर्व पूज्य गणराज नावाची मालिका आपण चालवत आहोत। या अधिक मासामध्ये 30 दिवसात वेगवेगळ्या महापुरुषांच्या पद्धतीने वेगवेगळ्या देवतांनी, ईश्वर महेश्वरांनी केलेल्या गणेश उपासना आपल्या समोर ठेवलेल्या आहेत। आणि मग वेगवेगळ्या देवता कुठे कुठे अडचणीत येतात, म्हणजे भगवान शंकरांच्या जेव्हा त्रिपुरासुर मरत नाही तेव्हा ते महागणपतीला शरण येतात, भगवान विष्णूंच्या हातून मधुकैटभ मरत नाही तेव्हा ते सिद्धिविनायकाला शरण येतात। अशा प्रकारच्या वेगवेगळ्या देवतांनी केलेल्या गणेश उपासना आपण पाहतो। त्या सगळ्या देवतांना त्या उपासनेच्या नंतर मोरयाच्या कृपेने त्यांच्या कार्यात यश प्राप्त झालं आणि यशाचा आनंद प्राप्त झाला, म्हणून मोरयाला सुरानंद असं म्हणतात। दुसराही अर्थ आपल्या समोर, सुर शब्दातला भाव लक्षात घ्या। देवता आपण शब्द पाहिला, देवता शब्दच मुळात दिव्यत्व यातून तयार झालेला आहे, अर्थात ज्यांच्या कृपेने दिव्य आनंद प्राप्त होतो ते सुरानंद। पुन्हा वेगळा अर्थ आपल्या समोर या पद्धतीने घेता येतो की सुर आनंद प्राप्त होतो, दिव्य आनंद प्राप्त होतो आणि म्हणून स्वानंद हा भगवंताच्या कृपेचा विषय सांगितला। मोरयाच्या राहण्याची जागा म्हणून स्वानंद वर्णन येतो। त्या स्वानंद लोकामधला जो स्वानंद शब्द आहे ना तो मोठा मजेदार आहे, लक्षात घ्या। त्याचे दोन प्रकारे विग्रह होतात, एक स्व अधिक आनंद म्हणजे स्वानंद, पण सु अधिक आनंद याचाही संधी स्वानंद असाच होणार आहे, लक्षात घ्या। आणि मग तो सु अधिक आनंद शब्दामध्ये सु म्हणजे चांगला, चांगला आनंद। कारण आनंद तर सामान्य गोष्टीतूनही मिळतात, पंच ज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून प्राप्त होणाऱ्या संवेदनांमधून सुद्धा आपल्याला आनंद मिळतो, पण त्या आनंदामध्ये आणि सु आनंदामध्ये फरक कोणता? तर त्याचं उत्तर आहे, हा बाह्य आनंद जो आहे तो बाह्य घटकांवर अवलंबून असल्यामुळे तो शाश्वत असत नाही, तो चिरंतन असत नाही। सु आनंद त्यालाच म्हणताय जो एकदा प्राप्त झाला की अखंड आहे। कोणता? मोरयाच्या कृपेने।
कृपेचा, मोरयाच्या कृपेने जो आनंद प्राप्त होतो तो मोरया अविनाशी असल्यामुळे तो आनंद सुद्धा अविनाशी आहे. लक्षात घ्या, मोरया शाश्वत आहे आणि म्हणून मोरयाच्या भक्तीचा आनंद शाश्वत आनंद आहे. हा भाव त्यातला लक्षात घ्या. म्हणून सुरानंद शब्दामध्ये सु आनंद हाही भाव त्याच्यामध्ये आपल्याला गृहीत आहे. तिसरा महत्वाचा विषय, आपल्याला सुर शब्दाचा माहिती असलेला दुसरा अर्थ, सुर शब्द संगीत क्षेत्रात वापरला जातो. संगीताच्या माध्यमातून मिळणारा आनंद तो सुरानंद. त्यातल्या ज्या सुरावटी आहेत, त्यातले जे ध्वनी आहेत, त्यातले जे वेगवेगळ्या प्रकारचे आलाप आहेत, त्यातून प्राप्त होणारा आनंद सुरानंद. पण लक्षात घ्या किती मजेदार रचना आहे ती. का सुरांना श्रेष्ठ म्हटलं? इतकं श्रेष्ठ म्हटलं की भगवंताच्या जवळ पोहोचण्याचा सगळ्यात सोपा मार्ग संगीत असतो असं म्हटलं जातं. का? कारण संगीत जेव्हा स्वर अप्रतिम कानावर येतात, जेव्हा सुंदर सूर कानावर येतात, त्यावेळी आपण डोळे मिटून घेतो आणि डोळे मिटणे हा जवळजवळ ध्यानाचा पहिला टप्पा आहे. म्हणून लक्षात घ्या, जणू काही ध्यान लागतं, जणू काही आपली तंद्री लागते, त्या अवस्थेपर्यंत आपण जाऊ शकतो. शक्यता आहे त्या सुरांच्या माध्यमातून आपण समाधी सारख्या अवस्थेमध्ये, याचा अर्थ बाकी कुशाचंही भान नसणे, एवढ्यात मुर्द्यातीत अर्थाने मी तो शब्द वापरतोय, तशी आनंदाची रचना आपल्याला अनुभवता येऊ शकते. संगीतामध्ये देह भान विसरायला लावण्याची शक्यता नावाची गोष्ट आहे. लक्षात घ्या, 3 पद्धतीने आनंद प्राप्त होतात. यात पहिली रचना असते शारीरिक आनंद, दुसरी रचना आहे मानसिक, तिसरी आहे बौद्धिक आनंद. हे वेगवेगळ्या प्रकारचे आनंद आपण प्राप्त करू शकतो. त्यातल्या शारीरिक आनंदापेक्षा मानसिक आनंद अधिक श्रेष्ठ आहे. आणि मग संगीत का महत्वाचं आहे त्याचं उत्तर आहे ते तुमच्या शरीराच्या पातळीवरून तुम्हाला मनाच्या पातळीवर नेतं, मानसिक आनंद मिळवून देतं, देह भान विसरायला भाग पाडतं. हा जो भाव आहे तो त्याच्यात आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून सुरांच्या माध्यमातून म्हणजे संगीताच्या सुरावटीच्या माध्यमातून जो आनंद प्राप्त होतो तो सुरानंद. मोरयाचा कोणता संबंध? त्याचं उत्तर आहे 64 ही कलांची अधिष्ठात्री देवता म्हणूनच तर मोरयाचा विषय आहे. सिद्धीच्या आणि बुद्धीच्या दोघींच्याही पतिरूपामध्ये बुद्धीच्या माध्यमातून मिळणारे आनंद, जे वेगवेगळे कलांचे आनंद, आणि म्हणून 14 विद्यांचा गोसावी असं समर्थ रामदास स्वामी मोरयाला वर्णन करतात. त्यातला दोन्ही अर्थ मजेदार आहेत. 14 विद्या आहेत, 64 कला आहेत आणि इतकही करून गोसावी आहे. याचा अर्थ त्या कशातच अडकत नाही, त्यातला फक्त आनंद घेऊन मोकळा होणे हा जो प्रकार आहे, त्या दिव्य आनंदाचा स्पर्श, त्याचाही अर्थ सुरानंद. आणखीन मजेदार अर्थ आहेत, लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही एकेका शब्दाला जास्तीत जास्त भिडत जाता, त्या शब्दातून आणखीन त्याच्या अंतरंगात शिरत जाता, नवनवीन अर्थ आपल्या समोर येतात. सुरानंद शब्दामधल्या सुर शब्दाचा आणखीन वेगवेगळे जे अर्थ जे आपल्याला त्याच्या शब्दकोशांमध्ये पाहायला मिळू शकतात. शब्दकोशांमध्ये सूर शब्दाचे अनेक अर्थ दिलेले आहेत. सगळे आता आपल्याला अपेक्षित नाही त्याच्यावर विचार करणं, पण एका वेगळ्या अर्थाकडे मुद्दाम आपलं लक्ष वेधतो. सूर म्हणजे धीरवीर, सूर म्हणजे पराक्रमी, असे वेगवेगळे अर्थ दिलेले आहेत. पण इथे त्यांचा विचार नाही करायचा आहे. सूर शब्दाचा एक अर्थ सूर्य असा पण दिलेला आहे. आणि मग या निमित्ताने एका वेगळ्या गोष्टीकडे मला आपलं लक्ष वेधायचं आहे. कारण हे सगळे शब्द समजून घेताना ज्या संस्कृत भाषेतले हे शब्द आहेत, त्या संस्कृतचंही वैभव मला आपल्या समोर ठेवायचं आहे. त्या संस्कृत भाषेची अद्वितीय विज्ञान निष्ठा, सूर्य असा शब्द आपण वापरला. नियम का? त्याच्यामध्ये सूर शब्द आहे. सूर शब्दाचा अर्थ आपण पाहिला आवाज. सूर्यामध्ये आवाज निर्माण होतो म्हणून त्याला सूर म्हणताना सूर्य असाही शब्द वापरला की याच्यात सूर शब्द अधिष्ठान असेल, सूर्य शब्द वापरला. गंमत पहा, त्या चालण्याची रचना आहे, गती आहे त्या सूर्याला, तोही स्थिर नाहीये. पृथ्वी तर स्थिर म्हटलीच नाही कोणी आपल्याकडे, सूर्यही स्थिर नाही, तोही फिरत राहतो. त्या फिरण्यामध्ये त्याचा आणखी एक आवाज तयार होतो. तो आवाजाचा विषय, फिरण्याच्या आवाजाला, चालण्याच्या आवाजाला, चालताना पायाच्या होणाऱ्या आवाजाला आपल्याकडे रव असं म्हटलं जातं. आणि असा चालण्यामुळे ज्याच्यातून रव निर्माण होतो त्या सूर्याला रवी म्हणतात. किती मजेदार रचना आहे, लक्षात घ्या. त्या शब्दांमधून ते विज्ञान सुद्धा आपल्या समोर सहजतेने येऊ शकतं. इथं सूर्य शब्द वापरला आणि सूर्य शब्द अध्यात्मामध्ये
चैतन्यमय तेजस्वी तत्व या अर्थाने वापरलं जातं, हिरण्य गर्भ स्वरूपात वापरलं जातं. त्यातून सगळ्यांना आनंद मिळणार आहे. कारण सूर्य उगवला की सृष्टीची रचना सुरू होणार, सूर्य उगवला की तुम्ही कार्याला लागणार, तुम्हाला ऊर्जा मिळणार, प्रकाश मिळणार. तो सूर्य ज्यांच्या कृपेने आनंदित होतो, याचा अर्थ त्याचाही ज्यांच्या कृपेमुळे आनंद प्राप्त होतो त्या मोरयाला सुरानंद असं म्हणत असतात. सूर शब्दाचे हे वेगवेगळे अर्थ आणि त्यातून सुरानंद शब्दाचे वेगवेगळे अर्थ. जितका आनंद घ्याल तितकी वेगळी मजा आपल्याला येणार आहे. मोरयाच्या कृपेने अशा सगळ्या शब्दांशी आपले सूर जुळावेत आणि आपल्याला सुरानंद प्राप्त व्हावा अशी इच्छा व्यक्त करून मोरयाला प्रार्थना करून थांबूया. जय गजानन.